बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. आनंद वाटतो की सन्माननीय पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारला यावर्षी 12 वर्ष पूर्ण होतात आणि या 12 वर्षाचा राष्ट्र निर्माणाची तपपूर्ती अशा आशयाने आम्ही एक मोदी ॲट 12 असं एक अभियान राबवतो आहे. आणि हे अभियान खूपच महत्त्वाकांक्षी असं आहे. संपूर्ण देशभर हे अभियान 1 महिनाभर चालेल. या अभियानामध्ये अनेक विषय अंतर्भूत केलेले आहेत. 5 तारीखला आपण पर्यावरण दिवस साजरा करतो. त्या पर्यावरण दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये विविध स्तरावर सामाजिक संस्था असतील, आमचे कार्यकर्ते असतील आणि काही आरोग्य केंद्र असतील, शाळा असतील, अशा सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आम्ही वृक्षारोपणाचे कार्यक्रम हातामध्ये घेतो आहे. त्याचप्रमाणे स्वच्छता अभियान त्या दरम्यान राबवेल. विशेषतः प्लास्टिक मुक्तीवर भर देण्याचं या अभियानाच्या निमित्ताने आपण करू, असं आपण पर्यावरण दिवसाच्या निमित्ताने करतो आहे. त्यानंतर मोदी ॲट 12मध्ये अनेक गोष्टी आपण अंतर्भूत केलेल्या आहेत. या सगळ्या उपक्रमामध्ये जिल्ह्यातील जी काही महत्त्वाच्या व्यक्ती आहेत, मग त्यामध्ये साहित्यिक येतील, क्रीडा क्षेत्रातली लोकं असतील, काही सामाजिक काम करणारी लोकं असतील, डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, CA अशी प्रोफेशनल मंडळी असतील, जी खरं तर समाज घडवण्यामध्ये त्यांची महत्त्वाचा रोल आहे, त्यांची भूमिका आहे. अशा सगळ्यांकडे आमचे कार्यकर्ते, आमचे नेते ही सगळी मंडळी त्यांच्या भेटी घेतील आणि मोदी सरकारविषयीचा आपला अभिप्राय विचारतील, त्यांच्या काही सूचना घेतील. तर आम्ही एक चांगल्या पद्धतीचं एक कृतज्ञता भेट म्हणून एक चांगला मोमेंटो घेऊन आम्ही त्या सगळ्यांकडे जाणार आहोत आणि त्या सगळ्यांच्या भेटी घेणार आहोत. अशाच सगळ्या बुद्धिजीवी वर्गाचं प्रत्येक विधानसभेमध्ये एक त्यांना एकत्र करून त्यांचं एक स्नेहसंमेलन करण्याचा आमचा मानस आहे किंवा आमचा कार्यक्रम तशा पद्धतीचा ठरलेला आहे. आरोग्य शिबिरं होतील. आरोग्य संदर्भातल्या ज्या काही सरकारी योजना आहेत त्या सगळ्या योजनांशी प्रत्येक माणूस जोडला गेला पाहिजे. त्यामध्ये काही अडचणी आहेत, या विषयावरसुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. हे सगळं झाल्यानंतर आपण 21 तारीखला जो सन्मान्य मोदीजींनी आंतरराष्ट्रीय योगा दिन 2015ला सुरू केला, तर तो यावर्षी 12वा कार्यक्रम आहे. आणि हा कार्यक्रमसुद्धा संपूर्ण देशभर सगळ्या स्वयंसेवी संस्था, शाळा, कॉलेजांना आम्ही आवाहन करून एक चांगलं नियोजन करून त्या दिवशी आपण चांगल्या पद्धतीने करत आहोत. आणि गेल्या 12 वर्षाचा जर आपण अभ्यास केला, 12 वर्षाचा इतिहास बघितला, तर योग या विषयाला असणारं जे काही लोकांचा प्रतिसाद होता तो दिवसेंदिवस वाढतो आहे. आणि आज सगळीकडे मोठ्या प्रमाणावर या योगाचं प्राबल्य वाढल्याचं दिसतं आहे. तर त्याला अजून बढावा देण्याचं काम होईल. 25 जून हा दिवस आपण काळा दिवस किंवा आपत्काल दिवस म्हणून त्याला समजतो किंवा साजरा करतो म्हणण्यापेक्षा मानतो, पाळतो. तर अशा याच्या पार्श्वभूमीवर आणीबाणीमध्ये जे काही काँग्रेस सरकारने तत्कालीन जो काही प्रकार केलेला आणीबाणी लादण्याचा, तर त्या सगळ्या प्रकारामध्ये लोकांना त्याच्यातली वस्तुस्थिती समजावी, नवीन पिढीला ते समजावं म्हणून त्याच्या अनुषंगाने आपण प्रदर्शनी असेल, काही व्याख्यानं असतील, अशा पद्धतीचा कार्यक्रम संपूर्ण जिल्हाभर आपण घेणार आहोत.